नमस्कार मंडळी, मी कृष्णा सोती. 28 ऑक्टोबर 2023 रोजी उत्तर रात्री खग्रास चंद्रग्रहण आहे. त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमाही आहे. आता राशीनुसार फळ पाहूयात, म्हणजेच प्रत्येक राशीनुसार ग्रहणाचं नेमकं काय फळ आहे ते पाहूयात. तर सर्वप्रथम मिथुन, कर्क, वृश्चिक आणि कुंभ या राशींना ग्रहणाचं शुभ फळ आहे, म्हणजेच या राशींना ग्रहणाचा फायदा होऊ शकतो. सिंह, तूळ, धनु, मीन या राशींना या ग्रहणापासून मिश्र फळ प्राप्त होणार आहे. तर मेष, वृषभ, कन्या आणि मकर या राशींना विशेष काळजी घ्यायची आहे. विशेषतः गर्भवती स्त्रिया जर असतील तर त्यांनी ग्रहण पाहू नये आणि इतर सर्व सूचनांचं पालन करण्याचा प्रयत्न करा. आणि माहिती आपल्याला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.